व्हॉट इज कॅरिकेचर? कॅरिकेचर म्हणजे काय? अकॉर्डिंग टू गुगल, caricature means picture, description or imitation of a person in which a certain striking characteristics are exaggerated in order to create a comic or grotesque effect. अर्थात मराठीत सांगायचं म्हटलं तर चालू घडामोडींवर भाष्य करणारे एक हास्यचित्र. तर तुम्ही कॅरिकेचरला कार्टून्सही बोलू शकतात आणि कॅरिकेचरला मराठीत म्हणतात व्यंगचित्र. मी मयंक जिरेकर स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. फन फॅक्ट असा की कॅरिकेचर म्हणजेच व्यंगचित्र हे मोस्ट ऑफ आपल्या जनतेला माहीत नाही. लहानपणापासून कधी ना कधी आपल्या कानावर व्यंगचित्र हा शब्द पडलेला असतो, पण तोच कॅरिकेचर हा शब्द बहुतांश लोकांसाठी नवीन आहे. लास्ट इयर मी आणि माझ्या NSS ग्रुपने आमच्या गोले सरांना त्यांचा एक स्केच गिफ्ट केलं होतं. आय होप तुम्हाला हे स्केच आवडलं असेल.